नमस्कार विद्यार्थी मित्रो, लेट्स लर्न मॅथ विथ चनकापुरे सर या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. आणखी नवनवीन शैक्षणिक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी व्हिडिओच्या खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक्स ज्यावर आधारलेले 2 ते 4 प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये येताना दिसतात असा घटक म्हणजेच त्या घटकाचं नाव आहे डाईज. डाईज यालाच आपण मराठीमध्ये फासा असे म्हणतो. बघा विद्यार्थी मित्रो, ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही हे फाशावर आधारलेले जे उदाहरणं येतात, हे जर टॉपिक जो आज आपण मी इथं शिकवणार आहे ते जर तुम्ही फाशावर आधारलेली जी काही माहिती आहे ती माहिती व्हिडिओ स्किप न करता तुम्ही जर पूर्णपणे अभ्यासलात तर गॅरंटी आहे विद्यार्थी मित्रो, तुम्ही त्या पेपरमधील एकही फाशावर आधारलेली उदाहरणे चुकणार नाही. चला तर मग विद्यार्थी मित्रो सुरुवात करूया. डाईज हा सगळ्यांना माहीत आहे. डाईज म्हणजेच फासा. आता बघा विद्यार्थी मित्रो, त्याचा जो आकार असतो फासा हा अशा पद्धतीने त्याचा आकार असतो. बघा हा फाशाचा आकार असा असतो. म्हणजेच आपल्याला एकाच ज्यावेळेस आपण फासा टाकतो त्यावेळेस आपल्याला पकडलं तर 3 फेस जे आहेत त्याचे 3 पृष्ठ जे आपल्याला दिसतात आणि नंतरचे त्याच्या पाठीमागचे जे 3 पृष्ठ आहेत ते आपल्याला दिसत नाहीत. आणि त्यावर आधारलेले किंवा त्याच्यावर लिहिलेले नंबर्स वगैरे असतात. जसं 1 2 3 असं असेल तर पाठीमागे 4 5 6 अशा पद्धतीचे नंबर तुम्हाला दिलेले असतात. आणि ह्यावर आधारलेले जे उदाहरणं तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये नक्की विचारले जातात. आणि हे एवढे सोपे उदाहरणं असतात की त्यांचं उत्तर तुम्ही 1 सेकंदात 2 सेकंदामध्ये सहज सोडवू शकता जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर. बघा विद्यार्थी मित्रो, आपण सुरू करूया टॉपिक्स डाईज. बघा विद्यार्थी मित्रो, डाईज म्हणजेच फासा हे 2 प्रकारचे असतात. पहिला जो प्रकार आहे त्या फाशामध्ये तो आहे स्टँडर्डाईज. स्टँडर्डाईजला आपण मराठीमध्ये म्हणू शकतो प्रमाणित फासा. आता बघा हा प्रमाणित फासा म्हणजेच काय आहे. स्टँडर्डाईज आणि एक जनरल डाईज असतो. स्टँडर्डाईज याला आपण प्रमाणित फासा म्हणतो मराठीमध्ये. तर प्रमाणित फासा म्हणजेच नेमका काय होते आहे ते तुम्हाला इथे मी सांगतो आहे. बघा विद्यार्थी मित्रो, की स्टँडर्डाईज म्हणजेच काय. जेव्हा इथं बघा मी अगोदरच म्हटलेलं आहे की जसं फासा असतो त्या फाशाला जे पृष्ठभाग आपल्याला दिसत असतात त्या पृष्ठभागावरील कोणत्याही 2 पृष्ठभागावरील अंकांची जर बेरीज ही 7 येत नसेल कोणत्याही, जसं 1 3 या दोघांची बेरीज करा, ही 7 येत नसेल, ही 4 आहे म्हणजे ही 7 येत नाही. तशाच पद्धतीने 1 अधिक 2 केलं हे 3 येत आहे, 2 अधिक 3 केलं हे 5 येत आहे. म्हणजे अशा पद्धतीने की कोणत्याही ह्या डाईजवरील जे फेस दिसत आहे, जे पृष्ठ दिसत आहे त्या पृष्ठभागावर जे लिहिलेली संख्या असते त्या संख्यांचे कोणत्याही 2 संख्यांची बेरीज जर 7 येत नसेल तर अशा प्रकारच्या फाशाला आपल्याला म्हणायचा स्टँडर्डाईज म्हणजेच प्रमाणित फासा. बघा मी इथे तुम्हाला त्याची व्याख्या असं लिहून देतो आहे की फासावरील पृष्ठांपैकी कोणत्याही 2 पृष्ठावरील संख्यांची बेरीज 7 येत नसेल तर अशा प्रकारच्या फाशास प्रमाणित फासा म्हणतात.
म्हणतात, जो आपल्याला स्टँडर्डाइज जे म्हटलेला आहे तो. तर कसं बघा विद्यार्थी मित्रो, स्टँडर्डाइज जो आहे, स्टँडर्डाइज म्हणजेच प्रमाणित फासा हे कुणाला म्हणायचं आहे? जे फाशावर जे फासा दिसतो आहे त्या फाशाचे 3 फेस आपल्याला जे दिसत असतात, 3 पृष्ठ आपल्याला जे दिसत असतात, त्या 3 पृष्ठांपैकी म्हणजेच फासावरील पृष्ठांपैकी, म्हणजे हे जे 3 पृष्ठ आपल्याला दिसत आहेत, ह्या 3 पृष्ठांपैकी कोणत्याही 2 पृष्ठावरील, म्हणजे कोणतेही 2 पृष्ठ घ्यायचे, कोणतेही वरील संख्यांची बेरीज 7 येत नसेल तर अशा प्रकारच्या फाशास आपल्याला प्रमाणित फासा म्हणता येईल. आता बघा, प्रमाणित फासा म्हणता येईल तर मग कशा पद्धतीची स्टँडर्डाइज म्हणजेच आपल्याला प्रमाणित फासा, याची जर उदाहरणे पाहिजे झाल्यात, बघा विद्यार्थी मित्रो, मी इथे 3 फासे काढून दाखवतो आहे, म्हणजे कशा पद्धतीच्या फाशांना आपल्याला प्रमाणित फासा म्हणता येईल. फाशाचा आकार अशा पद्धतीने असेल, जसं मी इथे 1, 3, 5. बघा विद्यार्थी मित्रो, इथं तुम्हाला 1, 3 या दोघांची बेरीज केलं तर 4 होत आहे, 3, 5 दोघांची बेरीज केलं तर 8 येत आहे, 1, 5 या दोघांची बेरीज केलं तर 6 येत आहे, म्हणजेच 7 ही बेरीज येत नाही आहे. म्हणजेच अशा प्रकारचा जर फासा असेल तर त्याला म्हणायचा आहे प्रमाणित फासा. बघा, दुसरं उदाहरण आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. 5, 4, 1. बघा इथे सुद्धा आपण जर पाहिलं तर ह्या दोघांची बेरीज केली तर 9 येते, या दोघांची बेरीज केली तर 6 येते आणि या दोघांची बेरीज केली तर 5 येते, परंतु कोणत्याही 2 संख्यांची बेरीज ही 7 येत नाही, म्हणजे ह्याला सुद्धा आपल्याला प्रमाणित फासा म्हणता येईल. पुन्हा आणखी एक आपण बघू उदाहरण. 3, 2, 6. बघा विद्यार्थी मित्रो, इथं सुद्धा आपण जर ह्या पृष्ठांची बेरीज, 2 पृष्ठावरील अंकांची जर बेरीज बघितलं तर इथं सुद्धा आपल्याला 7 बेरीज येताना दिसत नाही, म्हणजेच 3 अधिक 2 केलं तर 5 येत आहे, 3 अधिक 6 केलं तर 9 येतो आहे आणि 2 अधिक 6 केलं तर 8 येतो आहे, परंतु 7 ही बेरीज येत नाही. मग अशा प्रकारचे जे काही फासे असतील त्या फाशांना काय म्हणायचं आहे? प्रमाणित फासा, म्हणजेच यालाच आपण काय म्हणायचं आहे? स्टँडर्डाइज. त्यानंतर दुसरा प्रकार आपण बघू विद्यार्थी मित्रो, तो आहे जनरल डाइज. जनरल डाइज याला आपल्याला म्हणायचं आहे, म्हणतात सामान्य फासा. जनरल डाइज. आता स्टँडर्डाइज याच्या व्याख्येवरून आपल्याला जनरल डाइजची व्याख्या समजली असेल विद्यार्थी मित्रो. फासावरील पृष्ठांपैकी कोणत्याही 2 पृष्ठावरील संख्यांची बेरीज 7 येत असेल तर अशा प्रकारच्या फाशास प्रमाणित आपला काय म्हणायचं आहे? सामान्य फासा असे म्हणायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रो, आता याच्या विरुद्ध, जसं आपला फासावरील पृष्ठांपैकी कोणत्याही 2 पृष्ठांवरील संख्यांची बेरीज 7 येत असेल तर, मगाशी आपण बघितलं होतं नसेल तर, असेल तर अशा प्रकारच्या फासाला सामान्य फासा म्हणतात. बघा विद्यार्थी मित्रो, जर आपल्याला एखादी फासा दिलेला असेल आणि त्या फाशावरील जे पृष्ठ आहे त्या पृष्ठावर जे अंक दिलेले आहे त्या 2 पृष्ठामधील अंकांची जर बेरीज ही 7 येत असेल तर अशा प्रकारच्या फाशाला आपल्याला काय म्हणायचं आहे? जनरल फासा म्हणजेच सामान्य फासा. याच्या उदाहरणासाठी आपण जर बघितलं तर बघा, इथं आपण 3 फासे काढून बघूया, म्हणजे कशा पद्धतीच्या फाशास आपल्याला जनरल फासा म्हणता येईल हे इथे कळेल विद्यार्थी मित्रो. 3, 4, 2. त्यानंतर दुसरा जर फासा आपण बघितला, बघा विद्यार्थी मित्रो, 5, 2, 1. 6, 2, 1.
आता बघा विद्यार्थी मित्र, इथं ह्या दोघांची बेरीज 7 येत आहे, इथं 5 अधिक 2 या दोघांची बेरीज 7 येत आहे, आणि इथं 6 अधिक 1 या दोन पृष्ठांची बेरीज किती येत आहे? 7 येत आहे. म्हणजेच अशा प्रकारचे जे काही फासे असतील या फाशांना काय म्हणायचं आहे? जनरल डाईज. जनरल डाईज म्हणजेच काय? सामान्य फासा. बघा विद्यार्थी मित्र, इथे आपण हे अगोदर बघितलं, हे होते आपले स्टँडर्ड डाईज, आणि इथं जे बघितलं ते होतं आपलं जनरल डाईज. त्याचसोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच जर काही फासे बघा विद्यार्थी मित्र, जे फासे असतात त्या फासांवर काही चिन्ह किंवा अक्षरे सुद्धा दिलेली असतात. मग हे फासे, या फाशांचा प्रकार कोणता हे जर आपण म्हटलं तर त्या फाशांना सुद्धा आपल्याला जनरल डाईज म्हणजे सामान्य फाशाच्या स्वरूपात आपल्याला म्हणता येतात. म्हणजेच जर फासावर 3 चिन्ह किंवा अक्षरे असेल तर ते फासे सुद्धा सामान्य फासा म्हणून आपल्याला ओळखले जाते. आणि सामान्य फाशावरचे जे उदाहरण आपण जसे सोडवणार आहोत तशाच प्रकारे आपल्याला इथे जे चिन्ह आणि अक्षरे ज्या फाशावर असतात ते सुद्धा उदाहरण जे आहे ते आपल्याला जनरल डाईज म्हणजे सामान्य फाशाचे उदाहरणे जसे सोडवतो तसेच तुम्हाला सोडवायचं आहे. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्र. यानंतर आपण या 2 स्टँडर्ड डाईज आणि जनरल डाईज ह्याच्या पृष्ठाच्या मागे जसा 1 आहे तर 1च्या पाठीमागे कोणता नंबर असेल हे आपल्याला एक्झॅक्टली कसे काढायचं आहे ते आपण शिकणार आहोत. दोन्ही पृष्ठात जसं स्टँडर्ड डाईजमध्ये एखादा पृष्ठ आहे त्या पृष्ठाच्या मागे कोणता नंबर एक्झॅक्टली असेल ते काढायचं शिकू, त्याचप्रमाणे तुम्हाला जनरल डाईजमध्ये सुद्धा एखादी संख्या असेल त्या संख्येच्या मागे म्हणजे ह्या 3च्या पाठीमागे कोणता नंबर असेल हे एक्झॅक्टली आपल्याला कसं काढता येईल यावरच आधारलेली उदाहरणे आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जातात आणि तशाच पद्धतीचं आपल्याला इथं शिकायचं. चला तर विद्यार्थी मित्र, यानंतर आपण स्टँडर्डाईज, पहिले सुरुवातीला आपण ह्या स्टँडर्डाईजमध्ये जे आहे डाईज आहे त्याच्या पाठीमागे कोणता नंबर असेल ते आपण कसं काढायचं आणि कसं एक्झॅक्टली काढायचं ते आपण इथे शिकूया विद्यार्थी मित्र. बघा विद्यार्थी मित्र, सर्वात आधी आपण इन स्टँडर्डाईज म्हणजेच तुमचा जो प्रमाणित फासा आहे, इन स्टँडर्डाईज म्हणजे जे प्रमाणित फासा आहे त्या प्रमाणित फासाच्या मागे जे नंबर असतात ते नंबर कशा पद्धतीने आपल्याला ओळखता येईल किंवा काढता येईल ते बघूया. बघा विद्यार्थी मित्र, अशा पद्धतीने हे फाशाची आकृती असते. इथं जर आपण नंबर घेतले 1, 5 आणि 4. बघा विद्यार्थी मित्र, आपण जे बघितलेली माहिती होती त्यानुसारच हा फासा आहे का नाही बघा स्टँडर्ड. इथे कोणत्याही 2 पृष्ठांची बेरीज ही 7 होत नाही, म्हणजेच हा स्टँडर्ड फासा आहे. तर आता आपल्याला कसं ओळखता येते बघा विद्यार्थी मित्र, इथं मी क्वेश्चन्स लिहितो. व्हॉट इज अपोजिट नंबर ऑन द डाईज. म्हणजेच जे डाईजवर नंबर दिलेले आहे त्या नंबरच्या अपोजिट साईडला कोणते नंबर येतील हे आपल्याला कशा पद्धतीने ओळखायचं आहे हे इथं जर आपण बघितलं तर तुम्हाला निश्चितच ते अपोजिट नंबर एक्झॅक्टली काढता येईल. बघा विद्यार्थी मित्र, तर काय करायचं आहे, जसा हा 1 आहे तर 1च्या अपोजिटला कोणता नंबर असेल, 1च्या अपोजिटला कोणता नंबर असेल तर काय करायचं विद्यार्थी मित्र, 1 आहे तर या 1मध्ये किती संख्या मिळवली म्हणजेच बेरीज 7 होते, तर 6 म्हणजेच 6 आली 7 म्हणजेच तुम्ही मिळवलेला नंबर कोणता आहे, 6. त्यानंतर बघा दुसरा नंबर आहे 5 घेतला, 5च्या अपोजिटला कोणता नंबर असेल तर इथं सुद्धा तसंच करायचं आहे. 5 आहे, 5मध्ये किती मिळवलं म्हणजे 7 होईल, 2. म्हणून ह्या दोघांची बेरीज 7 म्हणजेच हा 2 लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर 4च्या अपोजिटला कोणता नंबर येईल हे आपल्याला इथं काढायचं आहे. तर 4मध्ये किती मिळवलं म्हणजे 7 येईल, 3. तर हा 3 नंबर लक्षात ठेवायचा आहे, 7. बघा विद्यार्थी मित्र, खूप सोप्या आणि सरळ पद्धतीने आपल्याला अपोजिट नंबर्स काढता येतात. म्हणजेच आपल्याला बघा आता इथं सहज लक्षात येईल आणि सरळ लक्षात येईल विद्यार्थी मित्र. 1च्या अपोजिट जो आहे
1च्या अपोजिट जो नंबर येणार आहे तो 1च्या अपोजिट किती नंबर येणार आहे 6. म्हणजेच 1च्या पाठीमागे एक्झॅक्टली कोणता नंबर येणार आहे 6. हे आपल्याला ह्या आधारावर आपल्याला काढता आलं. तशाच पद्धतीने 5 जी संख्या आहे 5च्या अपोजिट म्हणजे 5च्या पाठीमागे एक्झॅक्टली कोणता नंबर असेल तर तो असेल 2. आणि जे 4 आहे 4च्या अपोजिट जो आहे एक्झॅक्टली पाठीमागे तो कोणता नंबर येणार आहे 3. अशा पद्धतीने एकदम खूप आणि सरळ आणि सोप्या पद्धतीने आपल्याला जे डाईज आहे स्टँडर्ड डाईज हिच्या पाठीमागे जो एक्झॅक्टली नंबर कोणता येणार आहे ते आपल्याला सहज इथे काढता येईल. अशा पद्धतीने आपल्याला जे क्वेश्चन्स आहेत तसेच विचारले जातात विद्यार्थी मित्र. इथं काय येतात एक डाईज दिलेली असते, नंतर आपण क्वेश्चनचा विचार करणार आहोत म्हणजे कशा पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातात त्यांचा. त्यानंतर तिथं आपण ज्यावेळेस क्वेश्चनचा विचार करू त्यावेळेस आपण तिथं त्या क्वेश्चन्सबद्दल माहिती सांगू. इथं मात्र तुम्हाला स्टँडर्ड डाईजमध्ये बघा, या डाईजमध्ये काय शिकलेलं आहे आपण की एक्झॅक्टली जे नंबर्स दिलेले आहेत डाईजवर आलेले नंबर आहे त्याच्या अपोजिट साईजला कोणते नंबर येतील हे आपल्याला इथे अशा पद्धतीने काढून त्याच्या अपोजिट साईडचे जे नंबर्स आहेत ते आपल्याला मिळवता येईल विद्यार्थी मित्र. अशा पद्धतीने आपल्याला स्टँडर्ड डाईजमधील जे काही फेस आहेत जे पृष्ठ आहे त्या पृष्ठाच्या पाठीमागे कोणता नंबर येणार आहे याची माहिती आपण इथे घेतलेली आहे विद्यार्थी मित्र.